नमस्कार, मी विनायक। आज आपल्यासमोर घेऊन येत आहे राजकारण हा विषय। राजकारणाची खरी व्याख्या काय आहे आणि राजकारणाचा दृष्टिकोन कसा असला पाहिजे। पण जे सध्या महाराष्ट्रात जे राजकारण चालू आहे, चढाओढीचं, आरोप प्रत्यारोपाचं, हे बघितल्यानंतर एक सामान्य माणूस जर का राजकारण द्यायचं ठरवलं आणि त्याच्याकडे चांगली संकल्पना असेल, तर हे राजकारण बघून आत्ता सध्याचं तो फक्त राजकारणाला गटार हीच उपमा देणार। तर राजकारणाची खरी व्याख्या जाणून घेऊन ही गटार कशी गंगा होईल हे आज आपण बघायचं आहे। तर जाणून घेऊया राजकारण म्हणजे काय। राजकारणाची खरी व्याख्या काय आणि त्याचा दृष्टिकोन कसा असला पाहिजे। पण सध्याचे महाराष्ट्रात ज्या प्रकारे राजकारण चालू आहे, चढाओढीचे आरोप प्रत्यारोपांचे ते पाहून ज्याला खरंच राजकारणात येऊन काहीतरी नवीन संकल्पना करायचे असेल, तर त्याला आजचे राजकारण म्हणजे एक गटार आहे असेच वाटणार। आज आपण जाणून घेऊया की राजकारणाची खरी व्याख्या काय आहे, त्याचा दृष्टिकोन कसा असला पाहिजे, जेणेकरून सर्वसामान्य जनतेला, शेतकरीला या राजकारणाचा उपयोग होईल ना। स्वतःचे भर भरण्यासाठी आणि राजकारणाची खरी व्याख्या समजून तरुण पिढीने यात येऊन ही गटार कशी गंगा होईल हे बघितलं पाहिजे आणि ही काळाची गरज सुद्धा आहे। राजकारण ही अनेक व्यक्तींनी एकत्रितरित्या निर्णय घेण्याची प्रक्रिया आहे। प्रत्येक राष्ट्रामध्ये सत्ता मिळवण्यासाठी व देश चालवण्यासाठी अनेक नेते जे निर्णय घेतात व जे काम करतात त्यास राजकारण म्हणतात। राजकारण काही नुसतं निवडणुकांपुरतं मर्यादित नाही, राजकारणाचा अर्थ खूप व्यापक आहे, राजकारणाचा हेतू खूप मोठा आहे। दुर्दैवाने आपण तशा व्यापक अर्थाने त्याच्याकडे पाहत नाही। राजकारणाची व्याख्या, आपला देश किंवा आपले राज्य कसं चाललं पाहिजे, कुठल्या तत्वांवर चाललं पाहिजे, त्याचे आग्रह काय असले पाहिजेत, राज्य कशासाठी चालवलं पाहिजे याचा विचार मांडणं, त्या विचारांचा आग्रह धरणं आणि तो पूर्ण करण्यासाठी सत्तेत येणं, सत्तेत येण्यासाठी निवडणुका लढवणं, त्या जिंकणं, त्या जिंकण्यासाठी आपला विचार लोकांना पटवून देणं व नंतर ते सत्यात उतरवणं म्हणजे राजकारण। आपल्याला काय करायचं आहे हे आधी निश्चित करायला हवं, आपली दिशा पक्की असायला हवी। आपण सर्व नागरिकांनी सर्वांनी मिळून एक मोठ्या माणुसकीचं व जगात शांतता नांदेल, प्रत्येक हाताला काम मिळेल, शेतकरी सदन होईल असं काम करणं व ती व्यवस्था निर्माण करणं अत्यंत आवश्यक आहे, तेव्हाच अखंड राष्ट्र सुखी झाले असे म्हणता येईल। राजकारण हे केवळ निवडणुकीपुरता मर्यादित नाही, राज्यशास्त्र हे राजकारणाचा अभ्यास, शक्ती संपादन आणि उपयोगाची तपासणी करतो। सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहतील।